गुड इव्हनिंग एव्हरीबॉडी. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 2 लेक्चर पासून आपण सेम डेरिव्हेशन कंटिन्यू करत आहोत. बरोबर? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी या डेरिव्हेशनचा पहिला टॉपिक होता, आपण फक्त रिझल्टंट डिस्प्लेसमेंट फाइंड आउट केलं होतं. त्यानंतरच्या लेक्चर मध्ये रिझल्टंट एम्प्लिट्यूड आणि रिझल्टंट इनिशियल फेज फाइंड आउट केला होता. त्या फेज डिफरन्सच्या व्हॅल्यू पुट करून रिझल्टंट एम्प्लिट्यूड फाइंड आउट करायचा आहे. ज्या ज्या कंडिशन दिल्या आहे त्या त्या कंडिशन पुट करून. ओके, सो फर्स्ट कंडिशन, फेज डिफरन्स 0. तुम्हाला पहिली कंडिशन दिली आहे फेज डिफरन्स 0. आता फेज डिफरन्स 0 म्हटला, फेज डिफरन्स म्हणजे काय होते? दोन अँगल मधला डिफरन्स. फेज डिफरन्स म्हणजे दोन अँगल मधला डिफरन्स. तर फेज डिफरन्स आपल्याला 0 गिवन आहे. बरोबर? आता प्रॉब्लेम सॉल्व करतो, केअरफुली लक्ष द्या. therefore r equal to काय होता आपला a1 square plus a2 square plus twice a1 a2 cos काय होता? अल्फा 1 मायनस अल्फा 2. अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजेच आपला फेज डिफरन्स. म्हणजेच आपला काय? फेज डिफरन्स. अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला? 0. फेज डिफरन्स 0 दिला आहे, म्हणजेच अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू 0 गिवन आहे. सो cos 0. cos 0 किती होते? 1. सो a1 square plus a2 square plus twice a1 a2 twice a1 a2. का बरं twice a1 a2 आला? कारण cos 0 किती होते? 1. तो फक्त राहणार twice a1 a2. ओके, आफ्टर दैट a square plus b square plus twice ab. a square plus b square plus twice ab काय होणार? a plus b चा होल स्क्वेअर. a म्हणजे a1, b म्हणजे a2. So a1 plus a2 चा होल स्क्वेअर. a square plus b square plus twice ab. आता अंडर रूट कॅन्सल होणार. r equal to a1 plus a2. आता एक छोटीशी आपली कंडिशन अप्लाई करायची की a1 equal to a2 equal to a. a1 ची पण व्हॅल्यू a असली आणि a2 ची पण व्हॅल्यू आपण a घेतली तर r equal to काय होणार? a plus a. so r equal to twice a. ही व्हॅल्यू झाली आपली जेव्हा फेज डिफरन्स काय लागणार? 0. ओके, राइट डाउन फास्ट. नेक्स्ट विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फेज डिफरन्स गिवन आहे 90. नंबर 2, फेज डिफरन्स किती गिवन आहे आपल्याला? 90 डिग्री. सो अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू येणार 90 डिग्री. ओके, सेम एज इट इज राहणार, ओनली आपला अँगल चेंज होणार. थोडं केअरफुली लक्ष द्यायचं. तर जो आपला cos 0 आहे तो cos 90 होणार. बराबर? cos 90 झाल्या बरोबर cos 90 काय होते? 0. cos 90 0 झाल्या बरोबर 0 into this term पूर्ण 0. हे का बरं 0 झालं? तर तुम्ही याच्या बाजूला लिहू शकता cos 90 equal to 0. याच्या समोरच लिहा cos 90 0 होते. सो 0 into this term 0. ओके, काय झाला मग? फक्त आपला r equal to cos 90 तर 0 झाला ना.
a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर राहिला ओनली इकडे लिहून दे तुम्ही cos 90 इक्वल टू 0 ही पूर्ण टर्म 0 झाली a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर राहिला हे झालं आपलं फायनल आन्सर. फायनल आन्सर काढल्यानंतर कंडिशन अप्लाय करा की a1 equal to a2 equal to a, so r equal to a1 म्हणजे पण a तर a स्क्वेअर, a2 म्हणजे पण a स्क्वेअर, a स्क्वेअर plus a स्क्वेअर twice a स्क्वेअर, so r equal to under root twice a स्क्वेअर. हा a स्क्वेअर आहे तो अंडर रूटच्या बाहेर येऊन जाणार r equal to a स्क्वेअर च्या बाहेर किती येणार a आणि अंडर रूट मध्ये ओनली फक्त काय बाकी राहणार तर 2, सो a अंडर रूट 2. हा झाला आपला रिझल्टंट एम्प्लिट्यूड when his difference is 90 degree. ओके, जे तुमचे एमसीक्यूज येतात ना त्यामध्ये विचारले जातात, सीईटी मध्ये पण विचारले जातात. ओके, रॅंडम फास्ट. नेक्स्ट नंबर थर्ड फेज डिफरन्स होता आपला 180 डिग्री. सो अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू येणार विद्यार्थी मित्रांनो 180 डिग्री. इथे cos 90 च्या ठिकाणी व्हॅल्यू येणार 180 डिग्री बरोबर. आता बघा a1 स्क्वेअर a2 स्क्वेअर फक्त ही जी साइन जी प्लस आहे ना प्लस ट्वाइस a1 a2 आहे तर या प्लस च्या ठिकाणी फक्त साइन येणार मायनस ट्वाइस a1 a2. ओनली प्लस च्या ठिकाणी मायनस साइन आली त्याचं रिझन कारण cos 180 म्हणजे होते -1, cos 180 म्हणजे -1 होते त्यामुळे ही मायनस साइन फक्त मी समोर लिहिली. मग विद्यार्थी मित्रांनो a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस ट्वाइस ab. जेव्हा आपला फेज डिफरन्स 0 डिग्री होता तेव्हा लिहिलं होतं आपण a प्लस b चा होल स्क्वेअर, a प्लस b चा होल स्क्वेअर. इथे येणार a मायनस b चा होल स्क्वेअर, सो r इक्वल टू अंडर रूट a1 मायनस a2 चा होल स्क्वेअर, a मायनस b चा होल स्क्वेअर, a1 मायनस a2 चा होल स्क्वेअर. ओके, आफ्टर दैट होल स्क्वेअर असल्यामुळे अंडर रूट कॅन्सल होणार, r इक्वल टू a1 मायनस a2. निघालं फायनल आन्सर. फायनल आन्सर फाइंड आउट केल्यानंतर आपली कंडिशन लावायची की a1 इक्वल टू a2 इक्वल टू a, a1 इक्वल टू a2 इक्वल टू a. So a1 minus a2, so r equal to a minus a, r equal to 0. Okay, random list. तो विद्यार्थी मित्रांनो आपला लास्ट जो फेज डिफरन्स आहे तो दिला आहे 120 डिग्री, 120 डिग्री. बट विद्यार्थी मित्रांनो 0, 90, 180 हे आपले स्टँडर्ड फॉर्मॅट मधले अँगल होते. 120 डिग्री हा आपला स्टँडर्ड फॉर्मॅट नाही आहे. तर 120 डिग्रीला स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट कसं करायचं लक्ष द्यायचं. सो अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजे 120 डिग्री. देयरफॉर cos अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजे cos 120 डिग्री. cos अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजे cos 120 डिग्री. बट 120 डिग्री हा आपला स्टँडर्ड अँगल नाही आहे. मग
120 डिग्री नंतर आपला स्टँडर्ड अँगल कोणता येतो? तो 180. 120 नंतर आपला स्टँडर्ड अँगल येतो 180. हे सगळे कन्सेप्ट अँगल कसे फाइंड आउट करायचे ट्रिग्नोमेट्री चॅप्टर मध्ये मी सांगणारच आहे. तर cos 180 मायनस करू आपण 120, कारण आपला स्टँडर्ड अँगल 180 आहे. 180 म्हणजे पाय होते. सो cos 180 minus 60 सॉरी 180 minus 60 करू तेव्हा किती येणार आपला 120. कारण स्टँडर्ड अँगल आपला 180 होता. 180 मधून स्टँडर्ड अँगल 60, दोन्ही स्टँडर्ड अँगल झाले. आता तर आन्सर आला 120. 180 म्हणजे होते पाय मायनस किती आहे 60. हा टेबल तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. फर्स्ट क्वाड्रंट असतो 2 पाय प्लस थीटा, सेकंड असतो पाय मायनस थीटा, थर्ड असतो पाय प्लस थीटा आणि फोर्थ असतो 2 पाय मायनस थीटा. पहिली साइन प्लस प्लस मायनस प्लस मायनस मायनस प्लस मायनस. पहिली साइन ही cos ची असते आणि दुसरी साइन ही sin ची असते. पहिली साइन cos, दुसरी साइन sin. इथे cos प्लस sin पण प्लस, इथे cos मायनस sin प्लस, cos मायनस sin सुद्धा मायनस, cos प्लस sin मायनस. मग आपला जो पण अँगल असतो ना या क्वाड्रंट सोबत कंपेअर करायचा. पाय मायनस थीटा, पाय मायनस थीटा कोणता क्वाड्रंट आहे? हा सेकंड क्वाड्रंट आहे. पाय मायनस थीटा, पाय मायनस थीटा सेकंड. व्हॅल्यू कोणती आहे? cos. cos ची साइन कोणती असते? मायनस. cos ची साइन कोणती असते? मायनस. तर पहिले येणार मायनस साइन, कारण cos चा आन्सर इथे मायनस आहे. आणि मग cos थीटा, थीटा म्हणजे किती 60 मायनस साइन ऍज इट इज. cos 60 किती होते 1/2. cos 60 किती होते 1/2. हा झाला cos अल्फा 1 मायनस अल्फा 2 चा आन्सर. ओके, आता ही व्हॅल्यू आपल्या रिझल्टंट मध्ये पुट अप करू. राइट डाउन फास्ट. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी व्हॅल्यू आहे -1/2 आपल्या मेन इक्वेशन मध्ये पुट अप करू. काय होता आपला रिझल्टंटचा फॉर्म्युला? r = अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस ट्वाइस a1 a2 ट्वाइस a1 a2 cos of alpha 1 minus alpha 2. तो cos of alpha 1 minus alpha 2 चा आन्सर किती काढलं? -1/2. 2 गेट कॅन्सल. ही मायनस साइन समोर येऊन जाणार. a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस इनटू मायनस मायनस a1 a2. आता समोर सॉल्व नाही होते, समोर सॉल्व नाही होत म्हणून कंडिशन अप्लाई करू की a1 = a2 = a. so r = a square plus a square minus a into a into a. a square plus a square twice a square minus a into a square. सगळ्या ठिकाणी a पुट केला ना. twice a square minus a square a square आणि a square च्या बाहेर a. so r = a. okay, write down. topic finished.